आमदार निलेश राणे यांनी मतदानाचा हक्क बजावला। गेल्या 27 वर्षांमध्ये नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली निष्कलंक कारभार झालेला आहे। यावेळी महायुतीचा विजय होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे। तर निलेश राणे यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे। त्यांच्या बंधूंनी सुद्धा मतदान केलेलं आहे आणि निलेश राणे यांनी सुद्धा मतदान केलं आणि त्यानंतर महायुतीचाच विजय होणार असा विश्वास व्यक्त केलेला आहे। आपण ही दृश्य पाहतोय। निलेश राणे यांनी मतदान केलेलं आहे। राष्ट्रीय कर्तव्य पार पडलेलं आहे। आज जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी मतदान होतंय। अनेक ठिकाणी राजकीय नेते मंडळींनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि तसंच निलेश राणेंनी सुद्धा मतदान केलेलं आहे।